दर वर्सा ओल्ड गोवा जे फेस्त जाता त्या फेस्ताक गोंया भायल्यान कितलेशे लोक चलत ह्या फेस्ताक गोंयान येता आनी तितूंतल्याच थोड्या लोकां कडेन गेले वर्स आमचे उलोवप जाले आनी त्या लोकांनी आमच्या माध्यमांतल्यान जे गोंय सरकार आसा तशें जे गोवा पुलीस आसा तेंचे कडेन एक मागणी केली की जेन्ना ते गोंया भायल्यान ओल्ड गोवा जे फेस्त आसता तेका चलत येता तेन्ना ते म्हणटा की जे चॅकपोस्टार तांकां पुलीस आसता तेंचे कडल्यान त्रास जाता आनी तो त्रास तांकां जावचो न्ही म्हणून तेंच्यांनी आमच्या माध्यमांतल्यान गोंय सरकार तशेंच गोंय पुलिसा कडेन मागणी केल्ली. किती वेळी पोलिसांनी आम्हाला त्रास देऊ नये. काही पोलिसांनी बॉर्डरवर आमच्या ड्रायव्हरांच्याकडनं पैसे पण घेतले. गोव्याच्या की कुठे? गोव्याच्याच बॉर्डर गोव्याच्या पोलिसांनी? इथं यस आणि इथं काय म्हणून पैसे दोडा घेतले? मार्गाच्या काय ड्रायव्हरला सांगितलं तुझं ड्रेस आहे का, ड्रेस नाही पैसे दे. मी नंतर पाठीमागे गेलो, दोघा तिघांना मी थांबवलं. ते आणखी पैसे मागत होते. मग नंतर म्हटले तुम्ही यात्रेला जरा चला. हां हां आय फेल्ट इट सॉरी. अच्छा. कारण हे ड्रायव्हर आम्ही आणलेत कोल्हापूरचे भाड्याने आणलेत. काही जणांनी डिझेल घालून दिले गाडी आपल्या आणि त्यांच्याकडनं पैसे घेणं हे पण सोबत नाही. पण हे पैसे तुम्ही दिले की नंतर काय करणार? नाही ते ड्रायव्हरकडनं त्याने घेतल्यानंतर मला पुढे आल्यानंतर सांगितलं. मी पाठीमागे गेलो तो पण गाडी पुढे आली ना. बरोबर नाही, कारण आम्ही इतक्या लांब चालत येतो आणि आमच्या भक्तीचा आशीर्वाद तुम्हालाही मिळावा. आम्ही प्रार्थना करताना माझ्या गोव्यासाठी म्हणून आम्ही प्रार्थना करतो. कारण सगळ्यांना सुख समृद्धी लाभावी. हे देश एक म्हणून भारत देश की जय म्हणून व्हावा. जिथं बाकीचे कुठलं काय वाईट होऊ नये, कुणाला आजार बिजार असेल तर पळून जावेत, अशा आमच्या प्रार्थना चालू असतात. आम्ही अनेक हिंदू घरातनी येताना व्हिजिट करतो. जे आजारी आहेत त्यांच्यासाठी आम्ही प्रार्थना करून देत असतो. आम्ही पोलिसांच्यासाठी सुद्धा प्रार्थना करतो. आमच्या देशाच्या संरक्षणासाठी सुद्धा प्रार्थना करतो. आणि त्याच समजा पोलिसांनी ते घेतलं तर बरं दिसत नाही. ते होच इशू आम्ही जे DGP आसा गोवा पुलीस तेंचे कडेन हो इशू आम्ही दवरलो. द पिलग्रिम्स who comes walking from the neighboring states, they have raised one issue that they have been stopped at the border and some police has taken money from them, it seems. So they have raised this issue last time. So they have also requested if this can be resolved. It will not be like this. Such things should not happen at all. And necessary instruction will be passed to the check post also, that people who are coming to visit exposition, they should not be inconvenienced in any manner. Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications.